नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। हिवाळा म्हटलं की मटारचा सीजन सुरू होतो आणि मटारच्या सीजनमध्ये मटारपासून बरेचसे पदार्थ बनवले जातात, जसे मटार पुलाव आहे, मटारची करंजी आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मटारपासून असाच एक सुंदर असा पदार्थ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि तो म्हणजे मटारची कचोरी। खायला एकदम सुरेख, सुंदर अशी आणि टम्म फुगलेली अशी ही कचोरी तयार होते, केल्याच संपणारी। तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेसिपी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा, सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी हा 1 कप मैदा आहे, तो मी चाळून घेतलेला आहे। मैदा चाळून घ्यायचा आणि याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि पाव चमचा याच्यामध्ये ओवा घालायचा आणि नंतर मग मी याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे। साधारण आपले जे पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी 3 चमचे इथं मोहन घातलेला आहे। तेल थंड आहे, नॉर्मल आपलं तेल मी इथं वापरलेलं आहे, गरम करून नाही वापरलेलं आहे। तर 1 कप मैद्यासाठी हे 3 चमचे तेलाचं मोहन हे प्रमाण आहे आणि हे तेल आहे ते ह्या पिठामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। पूर्ण पिठाला मी हे तेल चोळून घेतलेलं आहे। ही स्टेप फार महत्त्वाची आहे, त्याने जी आपली कचोरी आहे ती खुसखुशीत होते। तर हे बघा, एवढी मूठ वळेल इथपर्यंत हे आपलं पीठ तयार झालेलं आहे। चांगलं अगदी तेल मी याला 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित पिठामध्ये तेल मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे। आता मी याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेतलेलं आहे। तर कचोरीसाठी जे पीठ मळलेलं पाहिजे तर ते पातळ होता कामा नये, ते जास्त घट्टही होता कामा नये। तर अशा प्रमाणातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर हे बघा, पीठ व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही। आणि याला झाकण लावून मी हे तसंच ठेवून दिलेलं आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1.5 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले, 1 हिरवी मिरची आणि 2 चमचे बडीशेप, 1 चमचा जिरं आणि 2 चमचे धणे घेतलेले आहेत आणि याचं मी एक जाडसर वाटण करून घेतलेलं आहे। या वाटणामुळेच या कचोरीची जी टेस्ट आहे ती खूप छान येते। बडीशेप, धणे, जिरे याच्यामुळे याची चव आहे ती अधिक वाढते। तर हे आहेत मटार। तर हे अर्धा किलो सोललेले मटार आहे, ते स्वच्छ धुवून मी घेतलेले आहेत आणि मी ते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला फिरवून घेतलेला आहे। 1-2 फेरे करून घ्यायचे मिक्सरचे आणि ह्याची बघा व्यवस्थित अशी भरड करून घ्यायची। ही बघा, मस्त अशी याची चांगली अशी भरड करून घ्यायची। नंतर मी कढईमध्ये 1-2 चमचे बेसन आहे तर ते गरम करून घेतलेलं आहे। बेसन जे आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं। बेसन खूप छान अगदी बाइंडिंगचं काम करतं या कचोरीमध्ये। आणि बेसन काढून घेतल्यानंतर 2 मोठे चमचे मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि मगाशी जो आपण मसाला तयार करून घेतला तर तो इथं मी या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। त्याच्यामुळे त्याच्यातल्या ज्या पदार्थांचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो। आणि बघा, 1 मिनिटासाठी मी व्यवस्थित परतवून घेतला मसाला तेलांमध्ये। त्याच्यामध्ये पाव चमचा मी हळद घातली आणि थोडासा हिंग घातला। हिंगामुळे सुद्धा या कचोरीची टेस्ट आहे ती खूप छान येते। आणि याच्यामध्ये मी 1 चमचा याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हे छान असं पुन्हा एकत्र करून सगळं हे मंद गॅस फ्लेमवर मी केलेलं आहे। याच्यामध्ये मी 1 अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, त्याने पण या कचोरीची टेस्ट आहे ती खूप छान येते। आणि नंतर जी आपण वाटण्याची म्हणजे मटाराची जी भरड करून घेतलेली आहे तर ती याच्यामध्ये मी घातलेली आहे। अशी भरड घातल्यामुळे जेव्हा आपण पुढे कचोरी लाटतो त्यावेळी काही प्रॉब्लेम येत नाही। खूप छान अशी कचोरी तयार होते, स्टफिंग खूप छान तयार होतं। आणि आता हे छान असं परतवून घेतलेलं आहे। इथं मी कच्चाच वाटाणा वापरला, त्यामुळे इथं हा छान अगदी परतवून घ्यायचा आहे 2-3 मिनिटासाठी मीडियम गॅस फ्लेमवर। हे बघा, आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 अर्धा चमचा मीठ आणि मगाशी जे आपण बेसन भाजून ठेवलंय तर ते घातलेलं आहे आणि छान असं परतवून घेतलेलं आहे। आपण कच्चाच मटार वापरतोय त्याच्यामुळे व्यवस्थित चांगलं अगदी परतवून घ्यायचं। तुम्ही हवं तर इथं वाफवून सुद्धा मटार वापरू शकता। हे बघा, छान असं बेसन मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून 1 मिनिटाची मी याला वाफ दिलेली आहे। आणि हे बघा, मस्त असं सारण तयार झालेलं आहे। हे सारण आपल्याला असं सुकं असंच पाहिजे, ओलसर सारण आपल्याला नको आहे। आणि थंड झाल्यानंतर
हवाबंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये हे 8 दिवस आरामात ठेवू शकता। या सारणापासून तुम्ही कचोरी, करंजी असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता। हे बघा सारण मी गार करून घेतलेलं आहे आणि याची छान अशी मूठ तयार होते। हे बघा खूप मस्त असं सारण तयार होतं हे। तर आता कचोरी करायला घेऊया। हे बघा पीठ आता एक अर्धा तास झालेला आहे आणि मी पुन्हा एकदा हे मळून घेतलेलं आहे। तुम्ही जेवढं जास्त पीठ मळून घ्याल तेवढ्या कचोऱ्या खूप छान होतात। त्यामुळे पीठ जे आहे ते खूप छान मळून घ्यायचं आणि मी याचे गोळे करून घेतलेले आहेत। साधारणतः आपण चपातीसाठी गोळा करतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा असा मी गोळा करून घेतलेला आहे। तुम्हाला जेवढ्या मोठ्या कचोऱ्या पाहिजेत किंवा कचोरीची जेवढी साईज पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही गोळे करायचे आहेत। आणि हा एक गोळा आहे तो मी लाटून घेतलेला आहे। याची पुरी करून घेतलेली आहे, जाडसर पुरी करून घ्यायची। एकदम खुसखुशीत आणि रुचकर अशा कचोऱ्या तयार होतात। हे बघा एक जाडसर मी याची पुरी करून घेतली आणि मागाचं जे फिलिंग आहे तर ते मी मध्ये ठेवून या पुरीमध्ये मी व्यवस्थित ते कव्हर करून घेतलेलं आहे। हे बघा पूर्ण त्याचं तोंड आहे ते सील करायचं आणि थोडंसं दाबून याची बघा चपटी पुरी तयार करून घ्यायची। आपण इथं बाइंडिंगसाठी बेसन वापरलं त्यामुळे ही जी कचोरी आहे ती कुठेही फुटत नाही आणि हलकी लाटून घ्यायची, खूप जोरात नाही, हलकी अशी लाटून घ्यायची ही कचोरी। खूप मोठी पण नाही, एक मीडियम साईजला ही कचोरी लाटून घ्यायची। हे बघा मी अशाच्या सगळ्या कचोऱ्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत। आता तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण आता कचोऱ्या ह्या तळून घेणार आहोत। तर तेल गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅस फ्लेमवर ह्या कचोऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या। कचोरी तळताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर त्याचे कव्हर आहे ते आतून कच्चं राहतं। त्यामुळे मीडियम गॅस फ्लेमवर अगदी आरामात या दोन्ही बाजूने खरपूस रंग येईपर्यंत या कचोऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत। खूप सुरेख अशा ह्या कचोऱ्या तयार होतात। तर मटारचे तेच पदार्थ जर खाऊन कंटाळा आला असेल तर थोडासा वेगळा प्रकार म्हणून तुम्ही ह्या कचोऱ्या नक्की ट्राय करू शकता। तर हे बघा दोन्ही बाजूने मी ह्या व्यवस्थित अशी ही कचोरी मी तळून घेतलेली आहे। हे बघा व्यवस्थित दोन्ही बाजूने मी छान अशी कचोरी तळून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी ही कचोरी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता एकदम रुचकर अशा कचोऱ्या तयार होतात, पूर्णपणे फुगलेल्या आणि एकदम त्याचं आवरण जे आहे ते एकदम क्रिस्पी होतं। तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।